मुगाच्या डाळीची मेथीची भाजी कशी करायची आज आपण त्याची रेसिपी शिकूया. तर तेल घ्यायचं आहे, तेलात जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट, कांदा, थंडीमध्ये मेथी हिरव्या भाज्या सगळ्या खूप छान येतात, पौष्टिकी असतात खायला. कांदा लसूण व्यवस्थित परतून झाले की त्यात नेहमीप्रमाणे हळद, तिखट तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचं तिखट पण टाकू शकता. लाल तिखट, लाल तिखट टाकल्यानंतर ते परतून घेतल्यावरती मेथी टाका. ही बारीक मेथी कापून घेतली आहे. असं व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून घेतलं की त्यात मुगाची डाळ थोडीशी भिजवलेली आहे. मुगाच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही भिजायला. तुमची सगळी रेसिपीचे साहित्य तयार होईपर्यंत तुमची मुगाची डाळ भिजून घेतली आहे. हे थोडं टाकायचं आहे. मुगाची डाळीचं प्रमाण हा तुमच्या मनाप्रमाणे. जर मुगाची डाळीचं प्रमाण मूग डाळ तुम्हाला खूप आवडत असेल तर जास्त टाका, आता कमी टाकली तरी चालेल किंवा बरोबर टाकायची. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आता याला मीठ टाकून व्यवस्थित परतून घेऊन त्याला आपण वाफवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून ते पातेल्याला खाली लागणार नाही जेव्हा आपण वाफवून घेऊ.